आता ऋषी मुनींनी पाहिल्यानंतर पाहिला पाहिला नंदाचा नंदन हो देन वेदियन मन मन पाहिला पाहिला नंदाचा पाहिला पाहिला प्रभू रामचंद्राचं सावळं रूप पाहिलं आणि पाहिली आवे धरावी बैसे जीवी जडवणी पाहिला बरोबर जी म्हणायला आलते का ते विसरले. हो प्रभू रामचंद्रजी या दगडाच्या बायका करून द्या म्हणायच्या ऐवजी रूप पाहिलं मोहित झाले बुद्धी भ्रमिष्ट झाले आणि म्हणू लागले या दगडाच्या बायका करून घ्या. प्रभू रामचंद्रजी म्हणले मी या अवतारात एक वचनी एक पत्नी आणि एक बाणी आहे. हे अवतार तुमच्यासाठी पुढचा घेतो म्हणजे श्रीकृष्णाचा 16,000 श्रीकृष्णाच्या 108च बायका पण हे 16,000 होते का हे ऋषी होते सगळे. विठ्ठला देवाचं रूप पाहिल्यानंतर बदल होतो बोलण्यामध्ये सुद्धा. संसारातली मागणी मागता मागता कधी आमच्या मुखातून परमात्माची मागणी मागता येईल काय सांगता येत नाही म्हणून देवाचं मुख पाहण्याचा प्रयत्न करत जावा. मुखाचा सुद्धा कधी कधी कार्यक्रम बेकार असतो. महादेव महाराज एक माणसं असते गावात तुमच्या गावात सगळी चांगले आहेत आमच्या गावाकडलं सांगते एखाद्याचं जर तोंड बघितलं तर 100% किती बी नंबर 1चं काम होणार म्हणजे होणार पण तिचं जर तोंड बघितलं तर धार होत आहे का आमच्या गावाकडे असं म्हणते ती काम काय का त्याचं तोंड बघून जाऊ नको बघ तुझं काम 100% होत नाही. तोंडाचा महिमा आहे मुखाचा सुद्धा महिमा आहे. एखाद्या माणसाचं न होणार काम एखाद्याचं तोंड पाहिलं की काम होत नाही का त्याच्यात त्या शक्ती असते मुखामध्ये त्याच्या शरीरामध्ये शक्ती आलेली असते त्याची परमात्म्याच्या नाम चिंतनाची. चला डोळे तुम्ही घ्या रे सुख पाहावी वाचे मुख. देवाचं मुख पाहण्याचा प्रयत्न करा. अहो ते देवाचं मुख पाहिलं कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. एकदा देवाचं जर मुख ऐका देवाचं तोंड पाहिल्यानंतर काय होतं त्याचा परिणाम सांगतात जगद्गुरु तुकोबरा आहे. कोटी ब्रह्म हत्या काय केलं जाते त्यांनी फक्त देवाचं तोंड पाहिलं की आपण ब्रह्महत्या हजार नाही कोटी ब्रह्महत्या केलेल्या असू द्या देवाचं मुख पाहिलं की जातात. पंढरपूरच्या पाहावा का मंदिरात कामेगावच्या मंदिरातल्या पाहा कुठल्या मला इथं काय नाही पांडुर हाय इथे पण तो पंढरपूरचा आनंद वेगळा आहे. पंढरपूरचा आनंद वेगळा आहे. इथं पण पांडुरंग परमात्म्याचं मुख पाहिल्यानंतर सुद्धा सगळ्यात ब्रह्महत्या जात असते पण पाहिल्यानंतर एक आजोबा हातात झेंडा घेतलेला आहे धोतर गुडघ्यापर्यंत आहे म्हणजे नेहरू त्यांचा जरा मळका पडलेला आहे आणि जरा फेटा फटकाच होता पण गुंडाळ्याला लाल फटका असं रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम म्हणत पंढरपूरच्या वाटेने जात होते. तेवढ्यामध्ये BMW कार होती आणि त्या कार मध्ये एक वारकरी बसून आले एक साहेब बसून आले. सूट आहे पॅन्ट आहे नंबर 1चा गॉगल आहे हिप्पी राखलेले आहे खिशाला 2-2 पेन माझे एकच आहे 2-2 पेन होते त्यांच्या. मोबाईल आयफोन होता. नंबर 1चा तो बाबा नंबर 1ची गाडी BMW गाडी ती गाडी घेऊन रस्त्याने जात होते. त्यांना साधू महात्मा चालत जायला पायात चप्पल नाही गुडघ्यातलं धोतर आहे अंगावर सदरा मळालेला आहे फेटा फाटलेला आहे. पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्याला दया आली आणि त्या साधू बाबाला म्हणले हो साधू बाबा कुठे निघाला. त्यांनी सांगितलं मी पंढरपूरला जाते. मी बदल सांगतोय काय आहे ते पंढरपुरातल्या नित्य मंदिरात बदल काय कुठे जात आहे त्यांनी सांगितलं पंढरपूरला जात आहे. सोडू का तुम्हाला त्याने म्हणे कशाला उगाच त्रास देता आम्हाला तरी तुम्ही तर कशाला घेता आमची पायी पंढरीची वारी असते. कुणी जर लिफ्ट दिली बाबा जरा आधुनिक काळातला होता लिफ्ट दिली तर बसतो नाही तर जातो आपलं चालत. बसा ना मग मी सोडतो तुम्हाला बसला आणि बाबांचं चिंतन चालू झालं मनातल्या मनात. त्यामुळे त्याने गाडी चालू केली. गाडी चालू केल्यानंतर पुढे थोडीशी 1-2-4 किलोमीटर गेल्यानंतर तो माणूस त्यांना म्हणू लागला
काय पंढरपूरला जाता, काय भोळी कल्पना आहे तुमची? अहो हे विज्ञान युग आहे, तुम्ही कुठल्या युगात वागताय? पंढरपूरला कशाला जाता तुम्ही? साधू महात्मे म्हणजे आमचा पांडुरंग परमात्मा माय बाबतीत आहे म्हणून जातोय. अहो तुम्हीच तर कीर्तनात सांगता, विठ्ठल जडी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला आज्ञा दृष्टीने पाहिला विठ्ठल विठ्ठल. तुम्ही सांगता खांबावरी लाथ माळी Yeah.